तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश पाटील स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवरती ऋषिकेश पाटील व्लॉग्स। सो तुम्ही आपले लास्ट व्लॉग बघितले असेल तर आपण पहिल्या दिवशी दापोलीला व्हिजिट केलं होतं सुवर्णदुर्ग किल्ला, आणि मग सेकंड डेला आपण निघालो होतो आपल्या मित्राच्या गावी। सो जाता जाता आपण व्हिजिट केलं होतं परशुराम भूमीजवळ, आणि तेथून रस्ता शोधत आपण निघालो होतो बंदेरीला। बट वाटेमध्ये हॉटेल शोधायच्या नादात आम्ही दुसरा रस्ता पकडला आणि गेलो आपण सरळ दाभोळ जवळ। हरकत नाही, जे म्हणतात ना जे होत आहे अच्छे गेले होत आहे। आम्ही तिकडे गेलो दाभोळ किनारपट्टीवर आणि तिकडे आस्वाद घेतला सनसेटचा। तिथे काही खरेदी करून आम्ही परत निघालो तिथून परत रिटर्न मित्राच्या गावी। सो तिथून जाताना असं खूप अंधार होत, व्हिडिओ काढायच्या मूड मध्ये नव्हतो। आम्ही ऑलरेडी रस्ता चुकलेलो होतो आणि आम्ही रस्ता शोधत जात होतो, त्यामध्ये मॅप नव्हता, फक्त दिलेल्या काही खुणा होत्या त्या शोधत आम्ही जात होतो। वारेबुवा चौक तिथून मग आतमध्ये गाडी जा गेल्यानंतर जो 10 ते 20 किलोमीटरचा प्रवास होता तो म्हणजे खूप असा थ्रिलिंग होता। म्हणजे कुठेच एक माणूस नाही आणि रस्ता खडतर, आणि त्या रस्त्यातून त्या जंगलातून आमचीच गाडी एक जात होती। मध्येच कुठे एखादा दुसरा माणूस दिसला तर त्याला विचारत विचारत आम्ही तिकडचा प्रवास केला आणि होपफुली कसे बसे आम्ही मित्राच्या गावी पोहोचलो। सरप्राइझिंगली तिकडे गेल्यानंतर ते आम्ही एक्सपेक्ट केलेलं की असं आपल्यासारखी हळदी पद्धत चालू असेल और मोठे मोठे साऊंड लावून, बट पूर्ण पारंपरिक पद्धतीने तिकडे प्रोग्राम चालू होता। म्हणजे कोकणातील फेमस असलेला खालोबाचा बँड त्यांनी घेत मागवलेला आणि प्रॉपर सनी ढोलवरती हळद नाचवत होते। बेस्ट पार्टवर सर्व एन्जॉय करत होते, सर्व पारंपरिक पद्धतीने चालू होतं, लेझिम डान्स अँड ऑल, आनंद झालेला तेव्हा हे सर्व बघून। नेक्स्ट डे व्हेन वी वेक अप दॅट टाइम वी गॉट टू नो लाईक की नवरी उटीने येणार आहे। सो तसंच सर्व लग्नाची तयारी सोडून आम्ही ज्या आहेत त्या कपड्यांवरती आम्ही गेलो होतो बंदरावरती ते सर्व पाहायला, बिकॉज ते एक्सपिरियन्स सर्व आमच्यासाठी खूपच नवीन असा होता। सुद्धा पूर्ण पारंपरिक पद्धतीने पार पडला। लग्न झाल्यावर जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही लगेच निघालो रिटर्न आपल्या मुंबईकडे, बिकॉज तिथून परत तेवढा अंतर आपल्याला यायचं होतं आणि नेक्स्ट डे परत आपल्या कामावर जॉईन व्हायचं होतं। बट यस, जाताना खूप साऱ्या मेमरीज घेऊन जात होतो। तिकडचा जो काय एक्सपिरियन्स होता जो खूपच अमेझिंग होता, ते सर्व काय साठवून आम्ही निघालो परत आपल्या घरी मुंबईला। सो आय होप
अशाच ट्रीप आपल्या परत होतील आणि आपण असेच नवीन नवीन प्लेस एक्सप्लोर करू. सो भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.